हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एमपीसी ट्रिक चॅनल. मी अजय कुमार गोसावी. आज आपण पाहणार आहोत ह्यूमन स्केलेटल सिस्टम. ह्यूमन स्केलेटल सिस्टम आपण अभ्यासताना काय करणार आहे, तर डायग्रामचा वापर करून ते कसं लक्षात ठेवायचं, त्याच्यामध्ये कुठले बोन कुठं आहेत हे थोडासा अभ्यास करून ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण परीक्षेला ना ह्याच्यावर एक तर ऑड मॅन आउट म्हणजे तुम्हाला याच्यातून वेगळा घटक ओळखा असा एक प्रश्न विचारला जाऊ शकेल, किंवा पर्टिक्युलरली अवयव असेल. फॉर एक्झाम्पल कवटीमध्ये कोणती हाडे येतात, किंवा हातामध्ये कोणती, पायामध्ये कोणती, किंवा पेक्टोरल गर्डल म्हणजे काय, किंवा पेल्विक गर्डल्स म्हणजे काय, हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तर या अनुषंगाने हे लेसनमध्ये आपण सगळ्या गोष्टी डायग्राम थ्रू कव्हर करणार आहोत. प्रत्येक घटकाचं सांगणार. फॉर एक्झाम्पल तुम्ही कान घेतला, कानामध्ये बाहेरून आतमध्ये असलेला क्रम हाडांचा किंवा महत्त्वाची त्यातले कोणतं हाड आहे की त्याच्या संदर्भामध्ये आपण डिस्कस करणार आहोत. अशा लेसन पद्धतीने हे लेसन कव्हर होईल. दुसरं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. त्या ग्रुपवर आणि त्या चॅनलवर आपण याच्याबाबतची महत्त्वाची PDF तिथे शेअर करणार आहोत. सुरुवात करतोय आपण ह्यूमन स्केलेटल सिस्टीम. ह्यूमन स्केलेटल सिस्टीम मध्ये ना त्याचे दोन प्रकार पडतात. एक असतं एक्सियल स्केलेटल सिस्टीम आणि दुसऱ्या सिस्टीमला म्हटलं जातं अपेंडिक्युलर स्केलेटल सिस्टम. काय म्हटलं जातं? अपेंडिक्युलर स्केलेटल सिस्टम. आता एक्सियल स्केलेटल सिस्टीम म्हणजे काय, तर एक्सियलला आपण काय म्हणतो? अक्षीय अस्थिसंस्था. अक्षीय याच्यामध्ये एकूण किती हाडं असतात? एक्सियल स्केलेटल सिस्टीम जी आहे पहिली, याच्यामध्ये एकूण हाडं असतात किंवा बोन्स असतात, ती असतात 80. त्याला आपण अक्षीय अस्थिसंस्था असं म्हणतो. 80 हाडं म्हणजे कुठली? कवटीची, बरगड्या, पाठीचा मणका, हे सगळं घटक ना ह्या एक्सियल स्केलेटल सिस्टीम मध्ये कव्हर केला जातो. आणि दुसरा टाईप असतो त्याला म्हटलं जातं अपेंडिक्युलर स्केलेटल सिस्टीम. काय म्हटलं जातं? अपेंडिक्युलर स्केलेटल सिस्टीम असं त्याला म्हटलं जातं. याच्यामध्ये असणारी हाडं किंवा त्याला मराठीमध्ये कक्षीय अस्थिसंस्था, कक्षीय असा शब्द आहे. तर म्हटलं याच्यामध्ये एकूण हाडं असतात 126 किंवा बोन्स असतात 126. याच्यामधले बोन्स कोणते, तर पाय आणि हात आणि पायामध्ये असलेली हाडं. त्याच्यामध्ये खांदा, मान हे सुद्धा कन्सिडर केलं जातं, त्याला पेक्टोरल गर्डल्स म्हटलं जातं. हातामध्ये एकूण 60 हाडं असतात आणि पायामध्ये 62 हाडं. त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे, पर्टिक्युलरली हाडं ते आपण बोन्स ते सर्व क्लिअर करणार आहोत. सुरुवात आपण करणार आहोत ते म्हणजे एक्सियल स्केलेटल सिस्टम म्हणजे अक्षीय अस्थिसंस्थेला. त्याच्यामध्ये सुरुवात करतोय कवटीमध्ये येणारे क्रेनियल बोन्स किती असतात? एकूण क्रेनियल बोन्स 8 असतात. त्याला मराठीमध्ये शब्द आहे करपार गुहा. काय शब्द आहे मराठीमध्ये? करपार गुहा असं म्हटलं जातं, म्हणजे कवटीमध्ये असलेली सुरुवातीची हाडं. आता त्याच्यामध्ये ना आपण ते डायग्राम थ्रू लक्षात ठेवणार आहे. याच्यामध्ये ना सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ऑक्सिपिटल बोन. ऑक्सिपिटल बोन म्हणजे ते कुठं आहे, तर आपल्या डोक्याच्या एकदम मागं हिरव्या कलरमध्ये जे मी इथं दाखवलेलं आहे त्याला काय म्हणतो आपण? ऑक्सिपिटल बोन असं म्हणतो. त्याच्यानंतर येतात ते टेम्पोरल बोन, म्हणजे ते हा जो भाग आहे या भागाला काय म्हटलेलं आहे? टेम्पोरल बोन. ते किती असतात? 2. ऑक्सिपिटल एकच असतो. म्हणजे कवटीमध्ये करपार गुहा क्रेनियल बोन्स मध्ये ना कोणते 2 आहेत आणि बाकी सगळे एक एक आहेत ते लक्षात ठेवा. टेम्पोरल बोन्स 2 आहेत. परायटल बोन्स म्हणजे म्हटलं जातं त्या परायटल बोनचा एवढा मोठा भाग आहे, याच्यामध्ये एकूण 2 असतात. टेम्पोरल आणि परायटल बोन्स 2-2 असे एकूण 4 असतात. ऑक्सिपिटल म्हणजे सगळ्यात मागचा पाठीमागचा जो बोन आहे त्याला ऑक्सिपिटल बोन म्हटलं जातं. फ्रंटल बोन एकच असतो, जो सगळं पिवळ्या कलरमध्ये इथं आपण दाखवलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 2 महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता? ऑक्सिपिटल सगळ्यात मागं, त्याच्यानंतर टेम्पोरल वरचा भाग, साईडचा भाग त्याचा हा टेम्पोरल भाग, सगळ्यात मोठा भाग आणि वरचा भाग म्हटल्यानंतर तो परायटल बोन येतो. त्याच्यानंतर फ्रंटल बोन म्हणजे हा पिवळ्या कलरमध्ये दाखवला आहे तो म्हणजे फ्रंटल बोन्स आहे. आणि त्याच्यानंतर जो येतो तो म्हणजे काय आहे? 2 घटक तुम्हाला कन्सिडर करायचे आहेत. त्यामध्ये येतो एक म्हणजे सेफेनॉइड आणि दुसरा येतो तो एथेमॉइड. सेफेनॉइड आणि एथेमॉइड. सेफेनॉइड म्हणजे ना हा इथं गुलाबी रंगामध्ये मी दाखवलेला आहे आपल्या कवटीचा, तुम्ही ते पाहू शकता. आणि एथेमॉइड म्हटल्यानंतर डोळ्याच्या जवळ वरचा बोन त्या साईडला इथं डायग्राममध्ये दाखवलेला आहे मी, तर ते तुम्ही पाहू शकता. हा भाग म्हणजे काय म्हणतो? एथेमॉइड. म्हणजे तुम्हाला असं जर विचारलं परीक्षेला कसाही प्रश्न विचारला जाऊ शकेल, तर मला क्रेनियल बोनची नावं, तर ती क्रेनियल बोन्स खालीलपैकी कोणतं आहे हे असा जर विचारला तरी सुद्धा तुम्हाला उत्तर देता यायला हवं.
सुरुवात कुठून करायची, ऑक्सिपिटल पासून करायची सगळ्यात शेवटी. टेम्पोरल आणि परायटल दोन दोन असतात, एकूण 4 बोन्स. टेम्पोरल मध्ये ह्या साईडला इथं दाखवलेला आहे आपण ह्या रंगामध्ये, आणि परायटल म्हणजे जो निळ्या कलर मध्ये दाखवलेला आहे सगळ्यात मोठा भाग तो परायटल झाला. फ्रंटल सुरुवातीचा झाला. सेफेनॉइड आणि इथेमॉइड. सेफेनॉइड म्हटल्यानंतर जो गुलाबी कलर मध्ये इथं दाखवलेला आहे त्याला आपण सेफेनॉइड म्हणतो, आणि इथला असतो तो इथेमॉइड म्हणतो. म्हणजे एकूण 8 क्रेनियल बोन्स आपले झाले. आता क्रेनियल बोन्स पाहिल्यानंतर आपण काय पाहणार आहोत, तर तो पाहणार आहोत चेहऱ्यामध्ये कोणती बोन्स आहेत. आपल्या क्रेनियल बोन्स हे 8 झाले. चेहऱ्यामध्ये असणारी बोन्स किती आहेत, तर एकूण 14 आहेत. मग ती 14 कोणती ते पाहूया. फोर्टिल फेशियल बोन्स असं त्याला म्हटलं जातं. आता सुरुवात करताना आपण नॅसल बोन्स पासून करतोय. नॅसल बोन्स म्हणजे कोणते, हे जे नॅसल्स आहेत तर या भागामध्ये जे दाखवलेले आहेत ते नॅसल्स बोन्स. तुम्ही चेहरा समोर ठेवल्यानंतर तुम्हाला ते समजून जाईल नॅसल्स बोन्स कुठली, तर ते दोन. त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे होमर. होमर होमर जे एकच असतं. होमर जे एकच असतं म्हणजे जे निळ्या रंगामध्ये इथं दाखवलेलं आहे. इथं जे निळ्या रंगामध्ये जे दाखवले आहे तर त्याला होमर असं म्हटले. हे निळ्या रंगामध्ये जे दाखवले त्याला होमर म्हटलेलं आहे. तर तो पहिला भाग तुम्ही समजून घ्या. पहिल्यांदा तुम्हाला नॅसल्स बोन्स दोन, सगळ्यात पाठीमागचे जे एवढा भाग आहे तो. त्यानंतर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे होमर. होमर म्हणल्यानंतर इथं निळ्या रंगामध्ये जो दाखवला आहे तो. हे दोन झाले, म्हणजे नासल्स तुम्ही कंप्लीट केलं, होमर तुम्ही कंप्लीट केलं. नासल्स असतात 2, होमर असतं 1. ओके, हे दोन झाल्या. याच्यानंतर तुम्हाला लॅक्रिमल पाहायचं आहे. लॅक्रिमल म्हटल्यानंतर 2 असतात. ते आपल्या डोळ्याच्या, नाकाच्या आणि डोळा त्याच्यामध्ये असलेलं जे निळ्या रंगामध्ये, फिकट निळ्या रंगामध्ये, स्काय ब्ल्यू मध्ये जे दाखवलेलं आहे त्याला म्हटलं जातं लॅक्रिमल. ते इकडे एक असतात आणि इकडे एक, असे 2 असतात. लॅक्रिमल किती असतात आपल्या शरीरामध्ये, तर ती 2 बोन्स असतात. लॅक्रिमल इथे निळ्या फिकट म्हणजे स्काय ब्ल्यू मध्ये दाखवलेलं आहे ते. म्हणजे नासल्स बोन तुम्ही पाहिले, त्याच्यानंतर होमर पाहिलं, लॅक्रिमल पाहिले, हे 2 झाले. म्हणजे 2, 4 आणि 5 झाले टोटल. चेहऱ्यामध्ये आपण किती म्हटलंय, 14 फेशियल बोन्स असतात. त्याच्यानंतर तुम्हाला काय पाहायचं आहे, तर त्या पाहायचं आहे पॅलेटाईन बोन्स म्हणजे काय, तर इथं ना जे रेड रंगामध्ये दाखवलेलं आहे, या भागामध्ये जे रेड रंगामध्ये दाखवले त्याला आपण पॅलेटाईल बोन्स असं म्हणतो. पॅलेटाईल म्हणजे नॅसल, लॅक्रमल, होमर, पॅलेटाईल एवढं तुमचं झालं. त्याच्यानंतर तुम्हाला पुढं पिवळ्या रंगामध्ये जे दाखवलेलं बोन्स आहे त्याला काय म्हटलं जातं, मॅक्सिला किती आहे, असतात 2, जे पिवळ्या रंगामध्ये इथं आपण दाखवलेला आहे. आणि जबडा जो असतो त्याला आपण मॅन्डिबल, जबड्याचा जो हाड असतं त्याला आपण काय म्हणतो, मॅन्डिबल म्हणतो. ते किती असतं, तर ते 1 असतं. ते किती असतं, 1 असतं. म्हणजे नॅसल 2, लॅक्रिमल 2, पॅलेटाईन 2, 6 झाले. होमर 1 आणि मॅन्डिबल 1, 8 आणि मॅक्सिला 2, 10 झाले. मग राहिले महत्वाचे 4 बोन्स. आता एवढं तुम्हाला कळालं असेल. राहिले महत्वाचे 4 बोन्स. त्याच्यामध्ये येतं इम्पेरियर नॅसल, आणि त्याच्यानंतर इकडे येतं झायगोमॅटिक आणि इम्पेरियल नॅसल, हे 2 राहिले. हे 2 तुम्ही लक्षात घेतले तर तुमचे किती होतात, एकूण 14. म्हणजे तुम्हाला फेशियल बोन्स कसे लक्षात ठेवायचे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला परीक्षेला काय विचारलं, फसवलं कुठं जाऊ शकल, तर मॅन्डिबल, मॅक्सिला, ओमर, पॅलेटाईन लक्षात ठेवा, लाल रंगामध्ये दाखवलेलं आहे. लॅक्रिमल आणि नॅसल. तर ही नावं तुम्हाला ऍटलीस्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. किंवा इथं त्याला झायगोमॅटिक असंही म्हटलेलं आहे. ही 2 बोन्स, झायगोमॅटिक्स म्हणजे जो इथल्या हिरव्या कलरमध्ये दाखवलेला आहे, या बोनला आपण झायगोमॅटिक्स म्हणतो. हे नाव लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आपण सुरुवातीला पहिल्या क्रेनियल बोन्स 8 आहेत, चेहऱ्यामध्ये एकूण 14 फेशियल बोन्स आहेत ते पाहिलं. आता आपण पाहणार आहोत कान आणि घसामध्ये हॅलॉइड बोन्स असतं एकच. कानामध्ये ना मात्र 3 बोन्स असतात. ते 3 बोन्स मध्ये 2-2 प्रत्येकी असतात, ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कानामधले जे बोन्स पाहताना तुम्हाला, हा आपला कान आहे, कानामधून आपला आवाज इथून जाणार, हा आत इथं, आणि हे जे बोनचा स्ट्रक्चर आहे मिडल इयरचं, तर त्याच्यामध्ये एकूण ऑडिटरी ऑसिकल्स म्हणून 3 महत्वाचे बोन्स असतात. पहिलं असतं ते म्हणजे दुसरं आणि तिसरं असं दाखवलेलं आहे. ओके, ती डायग्राम तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला ते समजून येईल. पहिलं आहे त्याला आपण मॅलियस म्हणतो, त्यानंतर असतं त्याला म्हणतो इनकस, आणि सगळ्यात असतं त्याला आपण स्टेप्स म्हणतो. म्हणजे मॅलियस, इनकस आणि स्टेप्स असं म्हटलं जातं. मॅलियस असतात ते 2, इनकस 2 आणि स्टेप्स 2. आता त्याचा तुम्हाला परीक्षेला कसं विचारलं होतं एमपीएससीने एकदा, कानामधली जी हाडं आहेत किंवा बोन्स आहेत तर ते बाहेरून आतमध्ये क्रम काय, ते कसं लक्षात ठेवायचं, मिस असं लक्षात ठेवायचं, MIS, मिस. म्हणजे एम बाहेरचं मॅलियस, मग इनकस, आणि मग काय असतं, स्टेप्स. आता मॅलियस म्हणल्यानंतर तो इथं तुम्हाला दाखवलेला आहे, इनकस म्हणल्यानंतर तुम्हाला इथं दाखवलेला आहे. ओके,
मॅलियस, इनकस आणि स्टेप्स. हे तुम्हाला डायग्राममध्ये सुद्धा समजणं गरजेचं आहे. हे मॅलियस, हे आहे इनकस आणि हे आहे स्टेप्स. ओके, हे समजलं तर तुम्हाला मॅलियस, इनकस, स्टेप्स मिस लक्षात ठेवलं तर तुम्हाला मॅलियस, इनकस आणि हे स्टेप्स. हां, तर हे मिस लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मिडल इयरमध्ये असलेले बोन्स त्याला म्हटलं जातं. म्हणजे हे कवटीमध्ये एवढे एकूण किती बोन्स झाले? 14, 8, 22, 6, 28, 29 बोन्स झाले कवटीमध्ये असणारे. म्हणजे काय काय आपण कव्हर केलं? क्रेनियल बोन्स 8 कव्हर केले. चेहऱ्यामध्ये 14 बोन्स असतात. कानामध्ये 6 असतात. मॅलियस, इनकस आणि स्टेप्स प्रत्येकी 2. आणि घशामध्ये जो असतो ना त्याला हॅवोइड असं म्हटलं जातं. घशामध्ये असतं त्याला हॅवोइड म्हटलं. एकच बोन असतं. ओके, आता आपण पाहणार आहोत मानेमध्ये कसं आपलं स्ट्रक्चर आहे बोनचं ते. आता ह्या मानेमध्ये असलेल्या बोन्सच्या स्ट्रक्चरला ना तर तुम्हाला त्याच्यामध्ये एकूण 26 किंवा 33 बोन्स पाहायला मिळतात. एक तर 26 असतात किंवा 33 असतात. असं का? तर त्याच्यामध्ये फरक आहे. फरक म्हणजे कुठे येतो? जो सॅक्रल दिलेला आहे इथं शेवटी, हे सॅक्रल आणि कॉकिक्स याच्यामध्ये फरक आहे. सॅक्रल 1 और 5 असतात किंवा कॉकिक्स 1 किंवा 4 असतात. त्याच्यामुळे ते 26 किंवा 33 आपण असं म्हणतो. आता याच्यामध्ये सर्व्हिकल, थोरॅसिक, लुंबार, सॅक्रल आणि कॉकिक्स हा त्याचा क्रम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. वरून खालीपर्यंत हा तुम्हाला लक्षात राहणं महत्वाचं आहे. हे लक्षात ठेवा. सर्व्हिकल, थोरॅसिक, लुंबार, सॅक्रल आणि कॉकिक्सला कॉडल असंही म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? कॉडल हे लक्षात राहू द्या कॉकिक्सला. आता जे वरचं सर्वायकल असतात त्याच्यामध्ये एकूण किती बोन्स असतात ते आपण पाहूया. सर्व्हिकलमध्ये एकूण असतात बोन्स 7. सर्व्हिकलमध्ये किती असतात? 7 असतात. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे थोरॅसिक आपल्या माणसाच्या मॅपमध्ये लक्षात ठेवल्यानंतर छातीचा पिंजरा जो महत्वाचा आहे त्याच्यामध्ये एकूण 12 असतात. थोरॅसिक 12. लुंबार जो म्हणलाय खालचा सेक्शन, सर्व्हिकल, थोरॅसिक, लुंबार मध्ये असतात 5 बोन्स. ओके, सॅक्रल मध्ये 1 किंवा 5 असतं आणि कॉकिक्स किंवा कॉडल 1 किंवा 4 असतात. म्हणजे तुम्हाला जे मानेमध्ये जे दिलेले आहे 26 किंवा 33 हे त्याचं स्ट्रक्चर आहे आलेलं. ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर छातीचा पिंजरा बरगडे असतात, त्यात 24 बोन्स असतात आणि स्टर्नम सगळ्यात महत्वाचं स्टर्नम हे जे ग्रीन ह्याच्यामध्ये मी दाखवले त्याला म्हटलं जातं स्टर्नम वर परीक्षेला प्रश्न आला होता, पण तो आला होता SSC CGL, SSC CHSL SSC च्या एक्झाम मध्ये बऱ्याच वेळा विचारले. स्टर्नमला आपण काय म्हणतो? ब्रेस्ट बोन असं म्हणतो. ब्रेस्ट बोन म्हणजे काय? स्टर्नम जे ग्रीन कलर मध्ये दाखवलेलं आहे तर त्याला म्हटलं जातं स्टर्नम किंवा ब्रेस्ट बोन. हे लक्षात ठेवा. म्हणजे आता आपण काय कव्हर केलं तर हे जे ॲक्सियल स्केलेटल सिस्टीम आहे ती कव्हर केली. ॲक्सियल स्केलेटल सिस्टीम मध्ये एकूण 80 हाडं असतात. ते आपण डिस्ट्रीब्युशन पाहिलं. सुरुवातीला क्रेनियल बोन्स पाहिले, म्हणजे कवटीमध्ये सुरुवातीला 8 असतात ते पाहिलं. त्याच्यानंतर चेहरा फेसियल बोन्स हे 14 असतात. कानामध्ये पाहिलं 6 असतात आणि घशामध्ये 1 असतं. त्याच्यानंतर मानेतलं बघितलं, सर्व्हिकल, थोरासिक, लुंबार, सॅक्रल, कॉकिक्स किंवा त्याला कॉडल म्हटलं. आणि छातीच्या पिंजऱ्यामध्ये बरगड्या 24 आणि स्टर्नम 25 असं पाहिलं. आता आपण पुढचा भाग जो पाहणार आहे ना तो खूप महत्वाचा आहे. का महत्वाचा आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला 2 फरक कळणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे पेक्टोरल गर्डल्स म्हणजे काय आणि पेल्विक गर्डल्स म्हणजे काय, हा एक फरक समजून घ्या. सुरुवातीला तुम्हाला 2 फरक एक समजून घेणं गरजेचं आहे. त्याला म्हटलं जातं पेक्टोरल गर्डल किंवा त्याला पेल्विक गर्डल असं म्हटलं जातं. पेक्टोरियल गर्डल्स म्हणजे काय? जे आपला खांदा आणि मान आहे ना, या खांद्या आणि मानेमध्ये असलेली हाडं त्याला आपण काय म्हणतो? पेक्टोरल गर्डल्स असं म्हणतो. आणि पेल्विक गर्डल्स म्हणजे काय? तर आपले पेल्विक म्हणजे हिप म्हणजे आपण काय म्हणतो? कंबर मराठीत. पेल्विक हिप किंवा त्याला आपण काय म्हणतो मराठीत? कंबर. त्याला म्हणतो आपण पेल्विक गर्डल. हे फरक समजून घेणं गरजेचं आहे. परीक्षेला जर समजा पेक्टोरियल गर्डल विचारलं तर तुम्हाला समजलं पाहिजे पेक्टोरियल गर्डल्स म्हणजे काय. आपली असलेली मान आणि खांदा याच्यामध्ये असलेल्या हाडांना आपण पेक्टोरियल गर्डल्स असं म्हणतो. आणि पेल्विक गर्डल्स म्हणजे काय? पेल्विक म्हणजे हिप किंवा आपण कंबर म्हणतो, त्याच्यामध्ये असलेल्या हाडांना आपण पेल्विक गर्डल्स असं म्हणतो. हा पहिला महत्वाचा डिफरन्स समजून घेणं गरजेचं आहे. आता या पेल्विक गर्डल्समध्ये ना पेक्टोरियल गर्डल्स पाहतोय. पेक्टोरियल म्हणजे आपण आता ऑलरेडी डिस्कस केलं होतं, खांदा आणि मान. आता खांद्यामध्ये जे हाड असतं ना त्या हाडाला किंवा बोन्सला स्कॅपुला म्हटलं जातं. म्हणजे इथला जो हा भाग आहे ना तो त्यांनी झूम करून मोठा दाखवलाय. खांद्यामध्ये असलेल्या हाडाला काय म्हटलं तर स्कॅपुला. आणि मानेतलं जे असतं म्हणजे मानेचं हाड थोडं वर असतं आपलं, त्याला आपण क्लेव्हिकल असं म्हटलं जातं. क्लॅव्हिकल म्हणजे मानेतलं हाड असतं, 2 हाडं असतात. आणि स्कॅपुला
म्हणजे खांद्यातलं हाड असतं, हे सुद्धा 2 असतात. हां, तर हे इथला जो भाग आहे तो त्यांनी झूम करून दाखवला आहे, ते समजून घ्या. म्हणजे तुम्हाला पेक्टोरियल गर्डल्स म्हटल्यानंतर मान आणि खांदा समजलं. मानेमधल्या हाडाला काय म्हणतात? क्लॅव्हिकल असं म्हणतात. आणि खांद्यामधल्या हाडाला काय म्हणतात? स्कॅपुला असं म्हणतात. प्रत्येकी 2-2 असतात. त्याला आपण पेक्टोरियल गर्डल्स असं म्हणतो. आय होप हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला असेल. आता आपण हातातली बोन्स पाहणार आहेत. हातातल्या बोन्स किंवा त्याच्यामध्ये एकूण 60 बोन्स आहेत. आता ह्याच्यामध्ये कव्हर करताना तुम्हाला जो पहिला रेडियस आणि अल्ना, बाहू म्हणतो आपला त्याचा. हां, तर जे मोठं आपला हात जर तुम्ही असा धरला, जो मोठा भाग असतो त्याला आपण रेडियस म्हणतो. अल्ना म्हणजे जे छोटं बोन असतं त्याला अल्ना म्हणतो. रेडियस अल्ना नंतर पुढे येतं त्याला आपण काय म्हणतो? कार्पल्स. कार्पल्स हा झाला. आणि त्याच्या पुढच्या भागाला आपण मेटाकार्पल्स म्हणतो. कार्पल्स, मेटाकार्पल्स. आणि सगळ्यात पुढचा येतो तो म्हणजे फॅलेंजेस. फॅलेंजेस. त्यानंतर आपल्या दंडामध्ये जे हाड असतं त्याला आपण ह्युमेरस असं म्हणतो. दंडामधले जे हाड असतं त्याला आपण ह्युमेरस म्हणतो. पेल्विक ग्रिडल आणि हे आपण ऑलरेडी कव्हर केलं होतं. पेल्विक ग्रिडल हे खाली येतं. आता ह्याच्यामध्ये ना तुम्हाला हाताच्या हाडं जर तुम्ही बघितली तर ते आपण डिस्कस करू. हाताच्या आतल्या बाजूला जे हाड असतं त्याला अल्ना म्हणतात. अल्ना, अल्ना. आणि बाहेरच्या बाजूला जे असतं त्याला रेडियस असं म्हणतात. रेडियस. अल्ना आणि रेडियस हातामध्ये झालं. त्याच्यानंतर तुमच्या मनगटामध्ये गेलो. पण मनगटामध्ये गेल्यानंतर असतात ते कार्पल्स असतात. मग अल्ना आणि रेडियस किती असतं? रेडियस 2 असतात, अल्ना 2 असतात. आणि मनगटामध्ये गेलं तर त्याला आपण कार्पल्स असं म्हणतो. कार्पल्स किती असतात? 16 असतात. कार्पल्स किती असतात? 16 असतात. मेटाकार्पल्स म्हणले त्यापुढं. मेटाकार्पल्स म्हणजे त्याला आपण तळहात असं म्हणतो. मनगट झालं. कार्पल्स म्हणजे मनगट. मेटाकार्पल्स म्हणजे तळहात. ते किती असतात मेटाकार्पल्स? तर ते 10 असतात. किती असतात? 10 असतात. त्यानंतर पुढचा भाग येतो म्हणजे बोट. बोट्याला आपण फॅलेंजेस असं म्हणतो. बोटामध्ये असणारी हाडं किती? बोटामध्ये असणारी हाडं किती ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. बोटामध्ये असलेली हाडं आहेत एकूण 28. फॅलेंजेस किती असतात? 28. याचं डिस्ट्रीब्युशन केलं तर प्रॉक्झिमल, मिडल आणि डिस्टल. प्रॉक्झिमल म्हणजे आपल्या हाडाचा हा भाग, इथला भाग जो आहे त्याला आपण प्रॉक्झिमल असं म्हणतो. प्रॉक्झिमल असतात एकूण 10. किती असतात? 10. मिडल असतात ते किती असतात एकूण? मिडल असतात 10. नाही सॉरी, मिडल असं इंटरमिडिएट असतात ते 8 असतात. आणि जे डिस्टल्स असतात ना तर ते 10 असतात. म्हणजे 10, 8, 10. 10, 8, 10. हे काय झालं? फॅलेंजेस असं म्हटलं जातं. बोटातल्या हाडांना काय म्हटलं जातं? फॅलेंजेस असं म्हटलं जातं. ह्या डायग्राममध्ये दाखवलेलं आहे. फॅलेंजेस म्हणजे प्रॉक्झिमल, मिडल आणि डिस्टल. प्रॉक्झिमल 10, मिडल 8, डिस्टल 10 असं. हे लक्षात ठेवा. मेटाकार्पल्स हा भाग इथला. मेटाकार्पल्सला आपण तळहात म्हणतो. किती हाडं असतात? 10 हाडं असतात त्याच्यामध्ये. मेटाकार्पल्स 10, कार्पल्स 16. कार्पल म्हणजे 16 हाडं असतात, मेटाकार्पलमध्ये 10 हाडं असतात. हा पहिला फरक लक्षात घ्या. त्यानंतर शेवटी येतं ते म्हणजे फिमर. फिमर म्हणजे मांडीतलं हाड. त्याच्यानंतर येतं ते पॅटिला. पॅटिला म्हणजे जे गुडघ्यामध्ये हाड असतं ते पॅटिला म्हणतात. मांडीतले हाड 2, गुडघ्यातले हाड पॅटिला म्हटले. पॅटिला ते सुद्धा काय असतात? 2 असतात. त्यानंतर तुम्ही खाली पायाकडे गेला थोडंसं, ते गुडघ्याखाली. त्याच्यामध्ये टिबिया आणि फॅब्युला असतात. टिबिया आणि फॅब्युला. टिबिया म्हणजे आतल्या साईडला हाड असतं ते 2 असतात. फॅब्युला म्हणजे बाहेरचं असतं. जसं रेडियस आणि अल्ना पाहिलं होतं आपण अगोदर हातामध्ये. अल्ना जे असतं ते आतल्या बाजूला असतं. अल्ना जे असतं ते आतल्या बाजूला असतं. रेडियस असतं ते बाहेरच्या बाजूला असतं. तसं टिबिया आतल्या बाजूला असतं, फॅब्युला बाहेरच्या बाजूला असतं. हातातले आणि पायातले हे लक्षात ठेवायचं. 2-2 प्रत्येकी असतात. त्याच्यानंतर जसं कार्पल म्हटलं होतं तसं पायाच्या हाडामध्ये टार्सल्स, मेटाटार्सल्स असतं. सेम तसंच टार्सल्स 14, मेटाटार्सल्स 10 आणि फॅलेंजेस 18 जे आपण ऑलरेडी डिस्कस केलेले 28 होतं ते डिस्कस केलेले होते. ओके, हे तुम्हाला समजून जाईल याच्यामध्ये. पॅटिला म्हणजे गुडघ्यातलं, फॅब्युला म्हणजे आणि टिबिया. टिबियामधलं आतलं, फॅब्युला म्हणजे बाहेरचं. टार्सल्स म्हणजे जसं आपण कार्पल पाहिलं होतं तसंच पायामध्ये असतं त्याला आपण टार्सल्स असं म्हणतो. जे की आता हे आपण हाताबाबत पाहिलं होतं. हातामध्ये असतात त्याला आपण कार्पल्स म्हणतो. पायामध्ये असतात, घोट्यामध्ये त्याला आपण कार्पलच्या ऐवजी काय म्हणणार? टार्सल्स म्हणणार. आणि मेटाकार्पल्स जे तळहात आपण म्हटलं होतं. तळपायाला काय असतात? तळहाताला असतात मेटाकार्पल्स. तळपायाला असणार मेटाटार्सल्स. एवढाच फरक. फॅलेंजेस तर सगळीकडे सारखंच आहे.